आणि बारीक बारीक आहे पाऊस पडतोय. हां असे पोज घेतात, जाम मजा येते कधी कधी. आणि व्यायाम चांगला होतो, घरची कामं आपण करतो ना. बघ दोन्हीकडे कसं वेगळं वेगळं वातावरण आहे. बघ इथे काळे ढग आणि इथे निळे ढग. ढगामुळे तेवढा पाऊस पडतो आणि तेवढा ढग थांबलाय आणि बारीक बारीक आहे पाऊस पडतोय. तो तुझ्या याला पाणी घालायला आलाय तेवढाच आहे बघ ढग. कशाला पाणी घालायला आलाय? झाडांना. एवढाच आहे बघ ढग तो, बाकी काय. पण वातावरण मस्त झालं, एकदम चांगलं वाटतंय. सकाळचे 6:15 काहीतरी झाले, 6:15 6:30 झाले असतील. समोर बघ ना डोंगरात कसं दिसतंय. डोंगर वेगळा नाही सावली बघ ना, अर्ध्या डोंगरामध्ये सावली आहे आणि अर्ध्या डोंगरामध्ये असं उजेड सकाळ वाटतंय. सूर्यनारायण वर यायला लागले. 6:30 पावणे 7 वाजले असतील. नाही 6:15 6:30 मी आता बघून आली ना. सूर्यनारायण वर यायला. त्याला कुणाल हे बघ ह्या दोघांची मस्ती चालू झाली सकाळची. त्या दोघांना बांधून ठेवलं. आंघोळ आधी करू नको बाबा, आपल्याला तिथे काम करायचंय. ती माती जरा उपसूया. ती बघा ती समोर माती आहे ना, ती उपसून या रताळीच्या वेलीला टाकायचे. काय रे तुमची मस्ती दोघांची? जा बाहेर पाऊस पडतो. जा बाग्या. जाणारच नाही आपण, इथे बसलेलं नाही, इथे आपल्याला चिपकून जाणार. मस्ती नाही. ह्याला भिजवायला पाहिजे ना पहिल्या पावसामध्ये. तो चप्पल तिकडे घेऊन गेला. चला सुरुवात करूया. लय झाला आराम, चहा वगैरे झालाय पिवळं, आता पटापट करून घेऊया. चला शेरू, इथे पाऊस पडतो बाहेर ये. छी नाही खायचं इकडे. अरे मी काय बोलते बघ, बाहेर पाऊस पडतो वाग्या. चला पावसात भिजूया. वाग्या आहे बघ काय, यांना पाणी म्हटलं काय पळतात. पाऊस चांगला पडायला लागला. अरे झाली सुरुवात त्यांची. बाबा आमची कामं बघा सुरुवात झालेली आहे. लाकडं जिकडे पडली होती ना ती उचलली, फटाफट आतमध्ये घेतलीत. मला वाटतं आता काय दिवसभर पाऊस पडणार नाही. जरा ऊन एक लागला ना मग ताडपत्री आपण घालता येईल. आणि हे माझे बछडे बघा कसे धावत आहेत ते. त्यांची पळापळी चालू आहे, पळापळी. चला काम करायला. चला माती उपसूया. पुढे वातावरण चांगलं आहे ना, जरा थंडगार वाटतंय. तोवर काम होईल. त्याच्यानंतरला ऊन आलं मग काय होणार नाही. मग पुरा ग्लोव्ज घालायचे ना हातात. काय रे जा ग्लोव्ज घालून ये जा. हां जा हे घ्या. काय पाहिजे? कविता ह्या दोघांना पण दे एक घमेला, एक वाघ्याला आणि एक शेरूला. काय रे काम करताय? बघा हे सगळं आता ना म्हणजे आज करणार. हे सगळं काय व्हायला म्हणतात पातेरा कचरा तर समोरून होऊन टाकायचं आणि तिथे ना संध्याकाळपर्यंत आग लावून घ्यायला पाहिजे. हे टी शर्ट हे घ्या. ह्याच्या आतमध्ये पण भरपूर लाकडं आहेत ना. ए बाहेर नका जाऊ रे. आळ्याच्या बाहेर नाही जायचं शेरू. आज स्पेशल नाश्ता ना. कोण बनवणार? मी बनवूया बोलत ना, म्हणून बनवूया म्हणजे कोण बनवणार. बघ ना हे भाग्याचं बघ ना, भाग्या पण कसा हे असे ना ते लोक पोज घेतला ना त्याने. हां असे पोज घेतात, जाम मजा येते कधी कधी. इतकं हे वाटतं ना. आणि मग एकदम उडी मारणार. बघा आता शिकारीची तयारीत आहे. आणि हा पण इथे ह्याने पण इथं असंच. ह्याचं जरा दुर्लक्ष झालं ना का तो बघा धावला. हे असं असतं यांचं. दुसरा घमेल नाही आणला कुणाल बाबू? तो फावडा दे जरा. त्यात राख आहे, ती राख काय करू? कसं काय करणार तू? ती झाडांना टाकू. हा भरून दे मग, मी तो घमेला घेऊन येते. मग येताना ह्या दोघांना एक फटका दे, तुला काम नाही करून देणार ते. संध्याकाळी झाडू घेऊन येतात.
झालं बघा करून. बघू दे किती घामाला. कुणाला बघा किती भिजला. हां टी शर्ट पूर्ण घामाने. हे त्याच्याने व्यायाम चांगला होतो. घरची कामं आपण करतो ना. अर्धा तास गेला आपण पूर्ण घामाघूम व्हायला झालं आहे. आणि हे आमच्या बछड्यांचे अजून धावणं त्यांचं चालूच आहे. आता ना काय करायचं माहिती आहे का, म्हणजे आता मी पहिला टायमिंग बघते किती वाजले ते, आणि मग हा जो कचरा आहे ना तो सगळा झाडून एकत्र करणार आहे. तुम्हाला मगाशी म्हणाली ना तिकडे जाळायचं आहे म्हणून. आधी बघते पहिला घरामध्ये. ह्यांचा नाश्ता पण बनवायचा आहे ना. एवढं काम करून मग भूक लागते. मग हे बघा कुणालच्या बाबांनी इथे सगळं माती अशी व्यवस्थित टाकलेली ना, ते सगळं त्यांनी असं लेवल केले. म्हणजे इथे कशी अजिबात माती नव्हतीच. ती वेल जेव्हा आणली ना रताळ्याची, फक्त त्या वेलीला एक पान होतं ना, एकच होतं ना एवढंसं. ती जगते की नाही अशी होती ती वेल. त्याच्यामुळे ही बघा ही पाण्याची जागा आहे ना, त्याच्यामुळे मग इथे लावली. मग म्हणजे जगली की नंतरला बघू मग. पण ती झाली बघा व्यवस्थित. आता पुन्हा एकदा बघू, नंतर माती लागली बघ कशी कमी वाटली ते टाकू अजून. हां सर लाकडांचं सगळं हे करते जरा. मी म्हणते झाडू काढत होती मी. 6:15 वाजलेत. झाडू काढून आता काय करायचं तुला? घरात नाही, हे बाहेरचं जरा कचरा जमा करत होते. तर तू झाडू घरातलं काम करायला घे आता काय. मग कधी संध्याकाळी करू मग. हां चालेल मग. घरातली कामासाठी ही राख जाऊ दे. ही राख कशा तरी येते ह्याला भेंड्याच्या रूपाला जाऊ दे. तो हा रिकामी होऊन जाईल. मग तुम्ही लाकडं आधी पहिला हे करून घेते. चला आज यांना एकदम चांगला स्पेशल नाश्ता बनवायचा आहे. मातीचा ढिगारा आहे ना, लाकडं आहेत काढली ढिगारात पडले मी. नाही सुटली आहेत ती चांगली जाडीदार आहेत. ते चुलीपाशी ठेवायला हवी ना. आज जास्वंदीची फुलं भरपूर आली कुणाल ना. हे बघा किती जास्वंदीची फुलं. आणि ही पूजा केलेली आहे कुणालनी. काय मी इथेच आहे. शेरू बस गाय कर. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 9 वाजले सकाळचे. नाश्ता बनवायचा आहे. एक रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करते. मस्त रेसिपी आहे. पुऱ्यांची रेसिपी आहे. तर भाजी आता मी करून घेतली. सकाळी सकाळी इतकं मेहनतीचं काम केलं ना का भूक चांगली लागते. म्हणजे मला की नाही आज खूप असा आनंद होतो आहे. आता हे जर सुरुवात झालेलं म्हणजे मी कित्येक दिवस झाले वाट बघते. म्हणजे कधी म्हटलं हे सगळं करायचं, कारण उन्हामुळे इतकं हैराण व्हायला झालं ना. पाऊस कधी पडतो आहे आणि हे सगळं कधी होतं आहे ह्याचीच वाट बघत होती. आणि शेवटी हे सुरुवात झालेली आहे. संध्याकाळच्या वेळेस पण थोडाफार करायला घेणार आहोत. त्याला बघू जमलं तर तुमचे शेअर करेन, नाहीतर मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तर रेसिपीबद्दल थोडंसं बोलते. ही जी रेसिपी आहे ना मी अगोदर केलेली आहे. मला वाटतं गेल्या वर्षी केली होती मी. आता जवळजवळ वर्ष झालं. आता वर्षानंतर आता बनवणार आहे. छान लागतात, मस्त लागतात. कुणाच्या बाबांना जाम आवडले होते ही रेसिपी जी केली होती ती. मला वाटतं तुमच्याशी पण शेअर करायला पाहिजे म्हणून तुम्हाला झटपट मी दाखवते. तिखट बरोबर गोड कॉम्बिनेशन, म्हणजे गोड आहे. केळ्याची रेसिपी आहे. केळी आपली सगळी आता तयार व्हायला लागलेत. तिखट भाजी आणि त्याच्यावर गोड केळ्याच्या पुऱ्या मस्त लागतात खायला. तुम्हाला जर का आवडली तर तुम्ही नक्की करून बघा. चला मी पटापट तयारी करते. तर सगळ्यात आधी बघा मी घेतलेली आहेत केळी. आता आपल्याला किती केळी हवेत ते आपल्या अंदाजाने घ्यायची. इथे मी 7 ते 8 केळी घेतलेली आहेत. आता ती चांगली ना म्हणजे सोलून घ्यायची आणि चांगलीशी मॅश करून घ्यायची. जास्त पिकलेले असते ना तर अजून चांगला. आता ही काय जास्त पिकलेली नाही आहेत. गव्हाचं पीठ लागणार आहे ते पण अंदाजाने. म्हणजे ह्या केळ्याचा जो गर असतो ना त्यामध्ये किती मावेल ना त्याप्रमाणे गव्हाचं पीठ घ्यायचं. केळी म्हटलं इतकी छान आहेत ना.
जेव्हा पूर्ण संपतील ना तेव्हा केळ्यांची आठवण येणार आहे. आ जास्त नको मोठा. आता हा काढला तुम्हाला जेवणा ठेवा. चालेल मग त्याच्यावरच तुम्ही कराल ना. केळीचं पान पण काढले कुणालच्या बाबांनी. शेरू आणि वाघ्या या दोघांना बांधून ठेवलेलं आहे कारण जाम मस्ती करत होते. हे बघा आता इथे ना हा मॅशर घेतला आणि चांगलं असं केळी आहे ना आता मॅश करून घेते. हे बघा केळी चांगली मॅश झाल्या बघा कसं पातळ झालंय. आता ह्यात कसं पाणी बिणी काय टाकायचं नाही पीठ मळताना. आता मी टाकते गव्हाचं पीठ. आता हे पण सगळं अंदाजाने जसं लागेल त्याप्रमाणे आपण गव्हाचं पीठ टाकत जायचं. मी यात टाकते थोडंसं मीठ. गोड आहे ना त्याच्यामुळे मीठ थोडंसं टाकायचं चवीला एकदम चांगलं लागतं. बस झालं. आता हे व्यवस्थित सगळं असं मळून घेऊया आणि थोडंसं तेल लागेल फक्त पीठ मळून झाल्यानंतर. आता हे अंदाज घेत घेत मी आता पीठ टाकणार आहे गव्हाचं. आता थोडंसं मला पातळ वाटतंय. आता अजून मी आता थोडंसं गव्हाचं पीठ टाकते. आता ह्यात ना थोडंसं तेल टाकते आणि व्यवस्थित जरा मळून घेते आणि लगेच आपल्याला करायला घ्यायच्या. अजिबात एक थेंब पण पाण्याची गरज नाही भासत. त्या केल्याचा जो गर असतो ना त्यातच सगळं पीठ मळून होतं. तर इथे बघा मी आता पुरी लाटून घेते आणि वाघे आणि शेरूसाठी हे केळ्याचे बघा हे अशा साध्याने चपात्या केल्या मी बिना तेलाच्या. त्यांचं आधी करून घेतलं. आता कढई ठेवले चुलीवरती गरम करत. हे कसं पीठ आहे ना मळलं ना का लगेच करायला घ्यायचं. पीठ नाही तर एकदम नरम पडतं. मग हे बघा तुम्हाला दाखवते. हे बघा आता ह्याचे आपण पराठे पण बनवू शकतो. हा आता मी काय बोलू शकत नाही मला शिंका येतात. असा धुराने थोडेसे पराठे करूया. थोड्याशा पोळ्या. पराठे म्हणजे आहेत ना अशा हे ना आता ह्याला तेल नाही लावलंय. तेल घी काय लावलं नाही ना त्या दोघांना द्यायचं म्हणून. त्याला मग तेल येणार किंवा घी लावायचं तुला जे हवं ते समजलं. तेल गरम झालं का बघूया. पराठे पण छान बनतील ना. झाले बघा तेल आता गरम झाले. आता यात सोडूया आपण पुरी. अगोदर मस्त ही बाई दुसरी पण टाकते. मस्त फुल्ली पण अशा पद्धतीने आपण सगळ्या आता करून घ्यायच्या. ही मस्त फुलली ना. ही बघा आता ह्या अशा सगळ्या मी करून घेते फटाफट. आता द्यायला लागते हवऱ्यासारखं नाही टाकत. ते आपण खायला बसलं ना का बरोबर घेणार. त्या आधी कशाला दिलं त्यांना. म्हणजे पुरी मागतील पुरी थोडी तेलाची द्यायची. त्याचे काही खाणार नाही ते नाही खाणार. मग ते बोलव तेलकट थोडं द्यायचं. नाही चपाती नाही खायची बघ. ऐकलं तेल नाही ना तेलाला भेटणारच नाही. तेली पण एवढं खाल्लं नाही. चांगल्या फुलतात आता मस्त. तुला कुणाला तुम्ही खायला घ्या दोघांना आता तर. तेल कसं झालंय. कुणाला जेव्हा सर्दी झाली. खूप सुंदर झालं छान. काय सुंदर झाले. पुरी का भाजी. एकदम कॉम्बिनेशन एकदम मस्त आहे. वाटाण्याची भाजी केली बघा. म्हटलं याच्यावर गोड बरोबर तिखट चांगलं लागेल ना.
चांगलं झालं ना खावा एक चला. नंबर. हा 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 वारा बघा किती छान सुटलाय. सर्व पुऱ्या की नाही आपल्या करून झाल्या आणि सर्वांचा नाश्ता करून झालेला आहे. माझा बाकी आहे करायचा. आता मी करायला घेणार. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान झाले. आमच्या घरातल्यांनी भरपूर असं कौतुक केलं, म्हणजे ऑन कॅमेरा नाही पण ऑफ कॅमेरा भरभरून कौतुक केलेलं आहे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.